नमस्ते, मी संजीवनी आर्ट क्राफ्ट आणि फूड चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। मंडळींनो, राखी पौर्णिमा आता जवळ आली आहे। राखी पौर्णिमेच्या सर्व मंडळींना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा। आज मी तुम्हाला ग्लिटर फोम शीटच्या सोप्या पद्धतीच्या राख्या बनवून दाखवणार आहे आणि घरच्या घरी राख्या बनवण्याचा आनंद काही वेगळाच असतो, नाही का? चला तर मंडळींनो, आता आपण राख्या बनवायला सुरुवात करूया। आता त्यासाठी आधी काय साहित्य लागतं ते बघूया। इथे आपल्याला ग्लिटर फोम शीट घ्यायचंय। मी पिवळ्या आणि लाल रंगाचं ग्लिटर फोम शीट घेतले। त्याचे गोल आकार कापून घेतलेले आहेत मी, लहान मोठ्या आकाराचे, मध्यम आकाराचे, छोट्या आकाराचे असे आकार कापून घेतलेले आहेत। आपल्याला हे चिकटवण्यासाठी फेविकॉल घेतलेला आहे। राखी बांधण्यासाठी मी रेशमाचे धागे घेतलेले आहेत। राखीला आपल्याला या टिकल्या लावायच्या आहेत, तर ह्या विविध रंगाच्या मी टिकल्या घेतलेल्या आहेत आणि मग आपण हे सगळं त्या राख्यांना लावून आपण सुंदर अशा राख्या बनवणार आहोत। चला तर आता सुरुवात करूया। राख्या आता सगळ्या तयार झालेल्या आहेत। आता ह्याला आपल्याला धागे बांधून घ्यायचे।
तर ते कसे लावायचे ते मी दाखवते. धागे निघू नये म्हणून आपण याला कागदाचे पीस लावणार आहोत. गोल आकार किंवा चौकोनी तुम्ही कसेही लावू शकता, कुठल्याही आकाराचे. अशा प्रकारे आपण हे धागे लावलेले आणि हे धागे निघू नये म्हणून याला पाठीमागे आपण गोल लावून घेतलेला आहे.